सोनतळीची फुलं म्हणतात. आता गणपतीमध्ये ना हीच फुलं वापरली जातात इथे असं. तर कदाचित तुम्हाला जर का माहीत नसेल तर ही गोष्ट उपयोगी पडते. पिल्लं भरपूर झाली वाटतं आपली. काढून झाल्यानंतर काय नुकसान होणार नाही, ती काय नव्हती, तिला मारून टाकायची. त्याला घेतलेली पण ही अशी एवढी रताळी बघा तयार झालेली. मस्त असा खमंग वास सुटलाय. मका भासते ना, खाली बघू नये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक चालला आहे. कुणालचे बाबा पण आहेत संगाती, ते जरा दुसऱ्या साईडने आहेत. काय झालं माहिती आहे का, रात्री 1 वाजेपर्यंत जागी होती. माझं थोडंसं यूट्यूबचं काम आहे ना पेंडिंग होतं, त्याच्यामुळे रात्री उशिरापर्यंत केलं आणि सकाळी 5:30 वाजता उठली. तेव्हा पण थोडंसं काम केलं आणि झोपायची इच्छा नव्हती. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना म्हटलं चला आपण एक राऊंड मारून येऊया, तेवढं फ्रेश वाटतं. आणि सकाळी सकाळी चांगलं असतं ना वातावरण, बरं वाटतं खूप चालायला वगैरे आलं तर. अधूनमधून कधी वेळ मिळतो तेव्हा आम्ही येतो. म्हणजे कधी कधी मी सकाळचं नाहीच जमत, आजच सकाळचं आलं. संध्याकाळच्या वेळेस फेरी असते आमची आणि इतका सुंदर निसर्ग आम्ही आता बघितलं आहे. खूप मस्त पक्ष्यांचे आवाज आणि वातावरण इतकं थंड आहे ना, थंडीसारखं वातावरण झालेलं आहे. भरपूर असं धुकं आणि दव असं पडलेलं आहे. हे जे गवत आहे ना उगवलेलं, ते इतकं दवाने पूर्ण भरले ना, असं वाटतं की पाऊस पडला का काय. रस्ता पण हे झालं, काय आलं हां, रस्ता पण दवाने सगळं भिजून गेलेला आहे. मला असं वाटलं की पाऊस पडला का काय, पण कुणाला जेव्हा म्हणलं की नाही पाऊस नाही पडला, हे दवाचं पाणी. खूप छान वाटतं सकाळी सकाळी. आता इथे की नाही थोडा वेळ बसणार आम्ही. आमच्या वाडीच्या ना बाहेर आलो, जो रोड आहे ना तिथे आता बसतो एक 5-10 मिनटं आणि मग घरी जायचं. नाही असं जास्त कधी काम असेल ना तर म्हणतात ना माइंड फ्रेश करण्यासाठी असं येतो आम्ही. नाहीतर मग कामाचं टेन्शन करून मग स्ट्रेस वाढतो की नाही, स्ट्रेस होऊन नाही द्यायचा. हे असं कुठे ना कुठे आपलं मन रमवायचं. आणि समोर बापरे काय सुंदर निसर्ग आहे, दाखवते तुम्हाला. पकड जरा पिशवी. ते आभाळ बघा आधी गं, हे असं आभाळ किती छान दिसतंय आणि सगळं ते डोंगरामध्ये बघा असं धुकं पसरलेलं आहे. आणि मोराचा आवाज बघा, ऐका, मध्ये मध्ये मोराचा आवाज पण ऐकू येतोय. सर्व पक्षी वाटतात. चला आता जरा ना इथे एक 5-10 मिनटं आम्ही विश्रांती घेतो. बघा जायला निघालो होतो आणि फुलं बघा पिवळी, हिला सोनतळीची फुलं म्हणतात. आता गणपतीमध्ये ना हीच फुलं वापरली जातात इथे, वापरतात. आणि गवतावरती दव बघा कसं, सगळं पाणी सगळी तिकडे. हां, भिजून आली काठी पूर्ण, भरपूर दव. आता हा बघा, हा रस्ता पण भिजला आहे ना, पायवाट हा सर्व दवानेच भिजलेलं आहे. बरं वाटलं ना. पण चला आता जाऊया, एक 5 मिनटात पोचू आता आपण घरी. पक्ष्यांचे आवाज, सकाळचं वातावरण एकदम सुंदर असतं गावच्या ठिकाणी. सगळा थकवा निघून जातो. हे बघा भारंग फुलले बघा कशी. शेरूनी वाघ्या ना एकदम गाढ झोपलेत. सकाळी आम्ही आलो मॉर्निंग वॉक करून आणि घरातली कामं सर्व चालू आहेत. आज भरपूर छोटी मोठी कामं होती, ती सर्व आटपून घेतली. कुणालचे बाबा आता आहे ना आपल्या गार्डनमध्ये, त्यांचं सगळं चालू आहे. काही नाही काही भरपूर काम त्यांनी आज केलेलं आहे. आणि एक गोष्ट तुमचे शेअर करणार आहेत कुणालचे बाबा, मी नाही. 1 मिनटं मी जरा चप्पल घालते. हे बघा मागे बघा तुम्ही कसं ऊन पडलं इथे कडकडीत. पावसाचं काय ठिकाणं नाही. काल संध्याकाळी मात्र एक सर चांगली जोरदार येऊन गेली होती, त्याच्यामुळे झाडांना पाणी घालायची चिंता मिटली. नाहीतर झाडांना की नाही पाणी घालावं लागलं असतं. चला काय दाखवताय. हां 1 मिनटं. तुम्हाला ना उपयोगी पडेल. तुम्हाला जर का झाडांची वेलींची आवड असेल ना, भाजीपाला बघा लावायची प्रत्येकाला आवड असतं, तर कदाचित तुम्हाला जर का माहीत नसेल तर ही गोष्ट उपयोगी पडेल. आला की नाही सगळं करून ह्या साईडनी.
ही कसली वेल आहे आपली? पडवलची वेल. थांबा एक मिनिट. ही बघा, ही आपली ना पडवलची वेल. त्याच्यातून किडा काढल्या होत्या आपण ना. हां त्याच्यात तसे किडी असते बघ, दाखवते ही बघ ती पडली. हां हां हां. हे बघा, म्हणजे ही जी फांदी आहे ना वेलीची, त्याच्या आतमध्ये अशा किडी, म्हणजे कसं माहिती पडणार पण? ती फांदी बाई तशी फुलते बघ, अशी अशी फुलते आणि पिवळसर होते बघ. हे बघा, ह्या की नाही आधी काढलेल्या आहेत. हा, बघ, हे बघ. फळं की नाही गळायची ना. आवाज पिवळसर होता बघ. पिल्लं भरपूर झाली वाटतं आतून. पडायला लागली. म्हणजे हे कीड आपल्या फळांना नुकसान करतं. दिसतंय आतमध्ये, हलते वाटतं काहीतरी. ऐकलं का आतमध्ये आहे का? जाडी ती कीड बघ, आहे. जाडी हा, कीड. जाडीवाली कीड बघा दिसते आतमध्ये. दाखवतो मी तुला. चावी दे. असं हळूहळू उकरायचं त्याला, तिला काय मरत नाही ती. हा, ही बघा किती मोठी कीड बघा. ही बघा किती मोठी कीड आहे बघा. थांब दाखवतो, बाहेर काढतो तिला. नाही दिसते ना, दिसते नाही का हलताना. थांब आणूया ना आपण, दगडावर आणूया ना तिला स्पेशल. तिने पिल्लं पण घातली होती ना, त्याच्यामुळे ती वेल खराब होत जाते अशी. हा, हे बघा किती जाडी कीड आहे. म्हणजे ह्या किडी वेलीचं नुकसान करतात आणि फळं वगैरे धरत नाही ना. मग फळं गळत राहतात, फळांना ताकद राहत नाही तुमच्या. हा बघा, ही बघ केवढी मोठी केली ही बघ. आता हे काढून झाल्यानंतर काय नुकसान होणार नाही, ती काय नव्हती, तिला मारून टाकायची. अच्छा, नाही नाही, मग वेलीला काय नुकसान होत नाही. तुम्ही जोर दबडी तोडले ना तुटले तरच, नाही असं काय नुकसान काहीच होत नाही. हा, म्हणजे बघा तुमची तर का, म्हणजे अशा तुमच्याकडे जर का असेल पडवलची वेल, पडवलच्या वेळी जपायला लागतं, बघायला लागतं. पडवलच्या वेळीमध्ये असतात किडे येतात. तो भाग कसा फुगतो काय वेली? इथे पण फुगला, हा बघ, हा बघ, हा बघ. इथे पण निघेल किडे बघ. हा, हे बघा, हा हा भाग आहे ना एवढा फुगेल. ही दांडी बघ कशी आहे आणि हा हा भाग बघ. बरोबर. हा हा, ही वरती बघा बारीक आहे खालच्या साईडला. काय, हा बंद कर गॅस. ह्याच्यातून पण निघेल. वेल फक्त सांभाळून कट करायची आणि सांभाळून त्यातली कीड काढायची, म्हणजे आपली वेलीला काय नुकसान नाही व्हायला पाहिजे. म्हणजे कीड काढून झाल्यावर परत ती जॉईन होते ना. ती काय नव्हती, तिला काय नाही. घे हा, ही बघा किती मोठी बघा. हा, ही बघा, आता पिल्लं घातली तिने, माहिती मोठी झाली ती. बरं झालं लक्ष गेलं ते. हे कसं आपण पहिल्यातला काढलेलं ना, इथे पण झाले बघ. हा हा, हा पण भाग, काढलेले ना, हा बघा, हा पण भाग फुगीर आहे बघा इथे. ते आता आपण नाही लक्ष नाही दिलं ना मागच्या टायमाला, त्याच्यामुळे त्या राहिल्या. नाही तर ते नाही ही कशी आहे प्लेनमध्ये असं. तर बघितलं ना तुम्ही, म्हणजे ह्या सर्व नवीन नवीन गोष्टी ना आम्हाला माहिती पडत चाललं आहे. आणि मी स्वतः विचार करत बसते की कुणालच्या बाबाने ह्या गोष्टी कशा माहिती पडतात. काय माहिती, त्यांना इतकं झाडांची आवड आहे आणि त्यांचं सतत चालू असते. आता जवळजवळ 2 तास झाले त्यांचं त्या रोपांमध्ये वेलीमध्ये काय त्यांचं चालू आहे. रान साफ करायचं, हे करायचं, ते करायचं. कुणालने पण सकाळी भरपूर रान वगैरे साफ केलं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे नवल वाटतं या गोष्टीचं की काही पण म्हणजे अनुभव नसताना आणि काही शिक्षण पण आपण घेतलं नाही आहे झाडाबिडांचं, तरी पण इतकं नॉलेज कसं, ह्या गोष्टीचं मला आश्चर्य वाटतं. पण ठीक आहे, आवड आहे त्यांना आणि त्यांची आवड जपतायत, चांगली गोष्ट आहे. चला, जेवण बाकी आहे. आणि हे दोघं जण बघा, भाग्या शेरू बघा, चांगले गाढ झोपले. जांभया बघा कशा येतात. ह्याला आत्ता सोडले भाग्याला. हां, नाही मी चालली, मला चपात्या करायच्यात. कुणाला सांगते थांब. आज त्यांना बाहेर बांधले, कारण घरामध्ये गरम होत आहे ना, पाऊस नाही तर मग ते झोपायला मागत नाही अजिबात. मग तेव्हा तर पाय तिथं अडकलं दोरीमध्ये. ते इथे बाहेर कसा वारा चांगला येतो, त्याच्यामुळे झोपतात. मग चांगले गाढ झोपलेले आज. त्यांना अजिबात त्यांना जागत नाही, इतके गाढ झोपले होते. आणि जर का आता खुल्लं सोडलं ना त्यांना, तर सरळ रानाचा रस्ता पकडला, रानाचा रस्ता. ह्याला भागा, शेरूला सोड, त्याला बाथरूमला वगैरे जायचं, जाऊन येईल. तर शेरू सुसू करून या. हा जाम चॅप्टर आहे, जंगली आहे तो, जंगली प्राणी. बघ हसतोय कसा बघ. आता बाहेर एक फेरी मारून आला ना, मग त्याला असं बरं वाटतं. मग असं ही जी आपली मागची पडवी आहे ना, एकदम मस्त आहे. इतका इथे वारा वगैरे असतो ना, खूप चांगलं वाटतं इथे. सर्दी झाली, धुराची ॲलर्जी बघा त्यांना. हे असं नाकात धूळ वगैरे गेली ना, काय ॲलर्जी होते. जा शेरू, बाहेर जा तू. शेरू जा, बाहेर जा बेटा, तर सुसू करून ये. ह्याला बोलाव शेरूला, तो आता गेला भाग्याशी हे करायला. बस सोड त्याला, चल. तू बघ कोणाला बाहेर, बघ कोणाला. मी तर नारला मी टाकून ठेवतो सगळं, नारला मग तिथे त्या ह्याच्यात तुम्ही टाकले कशा हां
आता मका खायचा उकडवायचा आहे का भाजायचं ते सांगायला घे. ही बघा रताळ्याची वेल आहे ना, थोडीशी कटिंग केली इकडनं ह्या साईडनी आणि तेव्हा त्या साईडने समोरून. हे बघा इथे म्हणजे काढायला घेतलेली, पण ही अशी एवढी एवढी रताळी बघा तयार झालेली. म्हणजे एक 3-4 आहे ना निघाली, 2-3 खाल्ली आम्ही. आणि हे तुम्हाला मी दाखवायला ठेवले बघा. त्याच्यामुळे फारशी अशी काही काढली नाही. मग पुढे पुढे जितकी होती ना त्या साईडलाच कटिंग केली फक्त. आणि ही थोडीशी पानं कोवळी कोवळी भाजीसाठी ठेवलेत. खूप मस्त एकदम छान गोड आहेत. वाघ्या बघतोय बघा कसा बाहेरून. त्याला ना बांधून ठेवलंय, मगाशी त्याला सोडलं होतं आणि आता शेरूला सोडलेलं आहे. शेरू खाली बस, तुला खाऊ पाहिजे ना. काय पाहिजे शेरूला माझ्या? त्याला ना खायला हवंय ना. त्याला म्हणाले ना मी खाऊ देते, तसं मग बसला खाली. त्याला की नाही चपाती खायची. हे घे जा. आणि वाघ्याला पण देणार बेटा. त्याला बाहेर जा, दादाच्या बरोबर जा. वाघ्याला पण देते. हा दादा हा बघा आमचा, तो संध्याकाळचा कॉफी पितोय. ये लबाड बंदे को बांध के रखा है, ये बहुत मस्तीखोर है. हाँ बचा खा, खाली बसून खा. तो कुठे गेला? हा बघा हा गादीवरती. आज त्यांना की नाही आलटून पालटून सोडली होती, वाघ्याला पण आणि शेरूला पण. दोघं संगाती असले ना का जाम मस्ती करतात आणि मग पळतात रानामध्ये. म्हणून खा. हे असा खेळ हा. ते बघा ते काय टी शर्टचा कपडा आणला नाही छोटासा बाहेर फेकलेला ना, तो आता आणून त्यावर हे करतो. इकडे कुठं चालला? इकडे शेरू. आता बाहेर नाही जायचं, लांब बस बस, घरात खेळ आता. वेडा आहे वेडा नुसता. बाहेर जा, बाहेर जायचं, मला इथं काम आहे. चला हे बघा इथे ना हे मके काढलेत मी, भाजायचेत ते. गॅसवरती ही जाळी ठेवले, त्या जाळीवर ठेवते. म्हणजे पहिल्यांदाच आता पाऊस चालू झाल्यापासून आणलेत. म्हटलं भाजून जरा खाऊया. गॅस जरा फास्ट करते. इथे ना मस्त ह्याच्यावरती भाजून होते जाळीवरती. शेकूया नंतर मग लिंबू वगैरे लावून मस्तपैकी खायचा. खरं म्हटलं तर मी ना उकडणार होती. हे बघा कुकर इथे आहे, पण काय झालं भाई आणि शेरू ना ह्यांच्यासाठी कुकरमध्ये भात लावला होता ना. म्हणजे 2 टायमाचा एकदम लावला भात. त्याच्यामुळे कुकर मग मी रिकामी नाही केला. त्यात म्हणजे आहे भात, त्याच्यामुळे म्हटलं चला आज भाजूनच करूया. नाहीतर आहे ना इथे हा बघा तिखट मसाला घेतला आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि हा लिंबू घेतला आहे. मस्त असा खमंग वास सुटला या. मका भाजते ना. खरं म्हटलं तर चुलीवरती भाजायचा होता, पण म्हटलं आता फक्त एका मक्यासाठी म्हणजे 2 मक्के याच्यासाठी म्हटलं चूल कुठे पेटवणार आणि मग परत वेळ पण जातो ना भरपूर. त्याच्यामुळे म्हटलं राहू देत, गॅसवरतीच शेकून घेऊया. आणि या जाळीवरती पण छान शेकतात बघा. खाल्ला ना त्याने शेरूनी. आमच्याकडे तर बघा भाजलेला मका आहे ना, तो खायला सुरुवात केलेली आहे. आणि वाटणीला शेरू पण आहेत, वाघ्या पण आहेत, सर्व खातात ते. हां जे आम्ही खाऊ ना ते सगळं खातात ते, सर्व सर्व. व्हेज नॉनव्हेज. भाग्या दमला वाटतं भाग्या आज. आता मस्ती करत होते ना दोघं जण. चला खावा मका खावा. कापलेच की 1-3 कापले. 2 बस झाले. तो अक्का खाणार आहेस तो. आता जेवायचा थोड्या वेळापर्यंत. मला थोडासा, एवढा नको मला, जरासं भेटला तरी बस झालं. आणि ते 2 वाटले असते त्यांना ते थोडं का मला का जास्त नको आहे. मग परत जेवायला नाही होणार. मग जरा जेवण करते ना सकाळी बघा. गोड आहे कुणाल चांगला आहे ना. तर सकाळी व्हिडिओला बघा सुरुवात केली आणि आता एंडिंग करता करता म्हणजे संध्याकाळ झाली. आता वाजलेत मला वाटतं 6:45-7 वाजले असते संध्याकाळचे. आजचा दिवस खूप बिझी गेलेला आहे ना, नेहमी असतो तसंच आहे. आज पण तसंच आहे. भरपूर कामं झालेले आहेत आपली. रताळ्याची वेळ बघा तुम्हाला दाखवली ना मग अशी. म्हणजे सर्व आम्ही काढायच्या तयारीमध्ये होतो, पण बघितलं
तर रताळी धरलेली, त्याच्यामुळे जास्त अशी काय काढली नाही, थोडी थोडी फक्त आहे ना साईडची ती कटिंग करून टाकली, म्हणजे येण्या जाण्यासाठी आपल्याला बरं पडेल ना असं. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि पडवलच्या वेलचं जे तुम्हाला दाखवलं ना ते प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. जर का कोणाकडे वेल असेल पडवलची आणि जर का फळं वगैरे धरत नसतील ना, फुलं पडत असतील, तर अशा प्रकारे करून बघा. चेक करा वेल तुमची, नक्की तुमची वेल आहे ना पडवलची अशी भरपूर धरेल फळ त्याला. बाय बाय सर्वांना.